महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी CNI महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची बातमी जलद पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। CNI महाराष्ट्र न्यूज तुमचे आमचे सर्वांचे। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लग्न समारंभासाठी प्रशासनाने केवळ 50 जणांना परवानगी दिली असताना 200 ते 300 फराडी मंडळी आल्याने थेट मंगल कार्यालयाच्या मालकावर चाळीसगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे। त्यामुळे मंगल कार्यालय चालकाचे धाबे दणाणले आहेत। या प्रकरणी विराम लॉन्स, गणपती लॉन्स, वैभव मंगल कार्यालय, भूषण मंगल कार्यालय यांच्यावर गुन्हा व 22,000 रुपये दंड देखील वसूल केला। यावेळी फिर्यादी शरद मांगो पाटील, पंढरीनाथ पवार, राहुल गुंजाळ, भूषण पाटील चाळीसगाव यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोरोनाचा संसर्ग होऊ नये म्हणून प्रशासनाने काही नियम लागू केले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी न करता सर्रास नियमांची पायमल्ली होत आहे। प्रशासनाने लग्न समारंभात 50 नागरिकांना परवानगी दिलेली आहे, असे असतानाही चाळीसगाव या सर्व मंगल कार्यालयात झालेल्या लग्न समारंभात 200 ते 300 जण आढळून आल्याचं दिसून आलं। वराडी मंडळींनी सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळला नाही, याशिवाय अनेकांच्या तोंडाला मास्क देखील नव्हते, असे पोलीस फिर्यादीमध्ये म्हटले आहे। चाळीसगावमध्ये दररोज अनेक विवाह पार पडत असून संबंधित मंगल कार्यालय कोरोना महामारी संबंधी नियमांचे पालन करत नसेल तर चाळीसगाव पोलीस ठाण्याशी नागरिकांनी संपर्क करावा, असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ठाकूरवाड यांनी नागरिकांना केले आहे। CNI महाराष्ट्रासाठी दीपक गडरी, पाचोरा।